जन कल्याण मंत्री विजय वडेट्टीवार सर आपल्या सोबत आहे। अहमदनगरला एका शेतकऱ्याने आत्महत्या केली। त्याच्या मुलांनी कविता सादर केली होती की आत्महत्या करू नये आणि ती प्रचंड व्हायरल होत आहे। कर्जमाफी केल्यानंतर आत्महत्या होते। नाही, खरं तर मी वाचलं, ते सोशल मीडियावर खूप व्हायरल झालेलं आहे आणि कदाचित असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मुलांनी लिहिलेली जर ती कविता आहे, बाबा आत्महत्या करू नका, किंवा शेतकऱ्यावर लिहिलेली ती कविता जर वाचली असती तर कदाचित त्या प्रसंगापासून त्याला दूर जाता आलं असतं। शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात शासनाने निर्णय घेतलाय। पुढच्या 3 महिन्यामध्ये 2 लाखापर्यंतचं सर्व कर्ज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायचा निर्णय झालेला आहे। 2 लाखापर्यंत जो शेतकरी कर्जात असेल तो कर्जातून मुक्त होणार आहे आणि त्याही पलीकडे जाऊन जो नियमित कर्ज भरतो त्याला सुद्धा वेगळा एक निर्णय आम्ही घेतो आहोत आणि तशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत। आणि 2 लाखाच्या वर कर्ज आहे तो दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याला काय मदत करता येईल या संदर्भात सरकार अगदी सकारात्मक दृष्टीने त्या ठिकाणी विचार करतो आहे। मुळात मी आव्हानच करतो महाराष्ट्रातील सर्व माझ्या शेतकरी बांधवांना आणि विनंती करतो की शासन म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत। शासन म्हणून शेतकऱ्यांना मदत करणं, त्यांच्या सुखदुःखाचा सोबती होऊन जगणं हे शासनाचं कर्तव्यच आहे आणि त्या कर्तव्य भावनेतून आम्ही काम सुरू केलेलं आहे। फार कालावधी नाही झालेला, 1-2.5 महिने झाले सरकार येऊन आणि थोडासा आपण धीर धरा, या आत्महत्येपासून थोडा प्रवृत्त व्हा। सरकार तुम्हाला सर्वतोपरी मदत करेल हा विश्वास महाविकास आघाडीच्या सरकारचा घटक म्हणून आपल्याला देतोय आणि महाविकास आघाडीतील मंत्री म्हणून आपल्याला विश्वास देतोय। विशेष रूपानं या आत्महत्याचं कारण आणि आत्महत्या होत असलेल्या संदर्भात आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात चर्चा करूच की इतक्या संवेदनशील विषयाकडे अधिक आपण सगळ्यांनी गांभीर्यानं बघूया। पण मी शेतकऱ्यांना निश्चितपणे विनंती करतो, आवाहन करतो, हात जोडून विनंती करतो की आत्महत्या करू नका। सरकार तुमच्या सर्व कर्जासाठी, कर्ज जे आहे ते भरू शकत नाही किंवा भरलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा, रेग्युलर भरतायत त्याच्यासाठी सुद्धा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील हा विश्वास मी देतोय। त्या शेतकऱ्यांना कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली, सरकार त्याचं कर्ज माफ करणार का? समजा तुमच्या योजनेत बसला नाही तरी? नाही, असं आहे की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्याचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे आणि याला न्याय दिलाच गेला पाहिजे। सगळं प्रकरण आता शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, सोशल मीडियावर, टीव्हीवर आम्ही ही सगळी परिस्थिती पाहिलेली आहे आणि मला असं वाटतं की त्याच्या मागचं कारण जर शेतकऱ्यांच्या शेतीच्या कर्जामुळे जर आत्महत्या झाली असेल तर निश्चितपणे सरकारने याच्या संदर्भात सकारात्मक भूमिका बजावलीच पाहिजे।